घेऊन नंदन का घरात घेऊन पॅन्ट कशा काढतं तिची अरे काय बघतो अरे मी केवढी साईज ती बघतोय मूर्ख. लय भाव खाऊ लागला आम्ही भाऊ पैसे मिळाले लय भाव युट्यूब कडून सांगा माहिती जसे काय 2,000 रुपये घेता आमच्याकडनं. आमका 2,000 रुपये देऊचे लागतात एका काय बस सांगतात परत स्कॉचूम आमका सांगा कोयो कसलं स्कॉचूम स्कॉचूम कसलं स्कॉचूम. नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडा विशेष आहे. आज पहिल्यांदा व्हिडिओ बनवतोय तो मुंबईतून करतोय मी, कारण की त्याला कारण पण तसंच आहे. आज बऱ्याच वर्षांनी पूनम आणि बाबू मुंबईत आले आहेत आणि त्यांना मी आता मॉलमध्ये फिरायला घेऊन चाललोय. मॉलमध्ये घेऊन जायचं कारण म्हणजे मालवणी माणूस मुंबईत आल्यावर मॉलमध्ये गेल्यावर त्याची काय रिॲक्शन असते सगळं बघून हे तुम्हाला सगळ्यांना दाखवायचं आहे. आणि त्यासाठी आपली पूनम आहे ती सगळ्यात बेस्ट कॅरेक्टर आहे. या बघा, या दिसत नाही, हा पुढे येऊ जरा लाईटी असा काय दिसता ह्या काय हा या बघा दिसला तोंड. ह्या हिला 2 दिवसासाठी म्हणून काही जास्ती मी फिरवणार नाही, माकावर टाइम नाही तेवढं. काय मेला चांगले ना काय 2 दिवस बसून ठेवले. तर म्हणून आता आज संध्याकाळी टाइम आहे म्हणून ते का मॉल मध्ये नेतोय फिरात. आणि यो बघा यो दुसरो हातात कॅमेरा पकडून मूर्ख. तर आता आम्ही 3 जणच आहो, बाकीच्यांका कोणाक नेलाव नाही आहो, कारण की मजा करूची आहे. आजचा व्हिडिओ खूप एंटरटेन करणारा असणार आहे, कारण की पूनम पुष्पा राहुल बिचारा पुष्पाक ठेवून गावात ठेवून गेलेला एकटाच फिरत. हा बहिणीक थंय ठेवल्या ना काजीत घराकडे शाळेचं नाव सांगा ठेवलं. बघा हे असं असतं. चला आता डायरेक्ट आपण मॉल मध्येच भेटूया. काय पूनम ताई कसं वाटतंय? दिसत नाहीये तुम्ही पण जरासा दिसता. काळा माणूस दिसत कसा म्हणजे तात झाला. उजेड पाड त्याच्या हो मॉल रे भारीचा पण घे पहिल्यांदाच जातले पहिल्यांदा घे खूप काय बघत मास आपला नाहीतर का जामच मोठो रे चेक करतो ना. कसं वाटतं भारी आधीपासून भारी ह्याच्या दिल्यावर काय वाटत पार्किंग ती भारी का अरे आज मॉप लोक शनिवार म्हणून वाटतं गर्दी असतली. ठेव काय थंड देता काय बघत येतो थांब यो हात दाखवता थांब. तर आता आम्ही पोचलोय मॉल मध्ये आणि पूनमने एस्केलेटर बघितलाय. एस्केलेटर म्हणजे काय तर काय आला हे बघ पाऊंडे ते काय एक्सिलेटर म्हणतात. हा गाडी येत होती. तर आता मजा येणार आहे. सुरुवातच भारी होणार आहे. पुढे घेतो थांब त्यांका जाऊन दे मागच्यांका. ए ते का पकड पाय ठेव आणि हात पण ठेव. चल पटकन थांब पकड थै पकड तो बघ येलो तू ये कसा पकडशील अगो बाजू धरलास की एक पाऊल टाक फक्त. चल थै पकड. हा एक पाऊल टाक थांब 1 2 3 हा चल थै पकड बाजू पकड बघ तू गेलं त्या का टाकून आता काय आता डायरेक्ट एक पाऊल फक्त पुढे चल. तशीच सगळी पाऊंडे हे बघ मग
तू हात पकडलाच नाही अरे मी हात धरला ह्या घेऊ नको. काय घेऊ काय हा. चल आता आता काय वरती चल, जायचं? आधी हय जाऊया काहीतरी भारी वाटतं रे. मग थंडगार, थंडगार, थंडगार. काय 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 थंडगार झाली. थंड झाली ते फाउंटनर माझ्या काय होते आता म्हटलं काय होता की का मी आता पहिल्यांदा देऊ मी राहतो तिच्यात ना. मग पुण्या जत्रे गेल्यासारखं वाटतं जत्रे गेल्यासारखे वाटतं करा पण आमची गावची लोक अरे ह्या जी ताजी सगळं भरलेली असतं नी ह्या म्हणजे तू पण नवऱ्यांकावर तू पण ताच मी ताच कोण जाणार तुका आता तू काय घेणारच नाही ह्यो बा कॉन्सर या या सगळ्यात जेवचा लागणार होता नाही तर काय करत हा या बघ नाहीतर काय नंदनीला काय तुझं मराठीच लागलं केलं नसतं भारीच रे अकडे माका वाटतं ना अजून माका सुरुवात आहे वर जाऊचा वर बघ वर तर धमाला पूल दारू दारूच नाही देखील पण घे लाईट गेली तर देऊ दिवलं तो काय पसंत येडा आईला नाही पडा बिडा तर फुटा बिटात माका कामाक लागा कोण याच्याकडे चला मग थांबू चला नको थांबतात आणि काय बावली घी बावली नंदन का कशी? मग बावली अरे कोण काय? नंदन या म्हणा. काय काय करत काय पण टोपीवर घालताय हो बघा. माझ्याकडे टोपी पिया की काय लहान पोरांचं. नंदनने काय चांगलंय ना वांड सायकल सायकल किती केवढी मोठी हवी आहे मोठी मोठी म्हणजे मोठी हवी आहे चल, दाखवते. दोघा जण बसणारे किती एक जण एक जण हा बस मग ये. हा. लवकर ये. तू केवढी दोन पाठीच्या का दोन चाका हवी आहेत ना होय रेल्वे सांभाळत नाही तर पडलो बिडलो तर बरं मारते कोणा? नंदन का आईचा तो असणार नालाय नाही हे तर का? त्याची चांगली या आहे. बघ, या बघ बसा का मागे तू बस नंदन बसतो होय नशीब तू ना माका ठेवतो नंदना तू बस तू गोया बस आणि पुष्प बसा काय दोघांनी कुळचा ठा पुष्पाने तू बसा साड्यावर जाऊ बरी आहे येतो की नाही काय वया काय काटू चमचो सेट नको तर आहे. चल सेट आहे. मग चला आमरे दुसऱ्या दुकानात काटे चमचे की आम्ही जेव की लाव की घराकडे हे बरे हॅलो पडते. हो नाही नाहीतर हात काय? तुझे कशा गावच्या लोकांनी हातानं खाऊचा गावा तू केल्यावर एवढे चमचमीत पदार्थ करतोस म्हणून. चमचमीत तर ते पदार्थ आमका काय नाही आणि कोण हातानं इली तर खाऊ. माझ्याकडे होते दुसरे हे तू घे हा. एक घे ना. नाही नाही नको राहू मग माका चल. घ्यावचा नाही माका वर जाऊचा इकडे काय? कपड्यांचा कपडे अरे फिलहाल अपना देख भारी सगळं. पुणगे काय यार? जत्रेत घेण्यापेक्षा हो, मारून काय दे. घेतो बघ पॅन्ट मग पॅन्ट बीट घाल. इकडे वन पीस बघ वन पीस आहे ना हे हो पुण्यात घातल्यानंतर कसा दिसा काय हो काय काय तरी नको बघा काय येतं बाबा पूनम घेतो जे घेऊ या तुका घेऊ एवढ्यातच घेता नको. बरं आमच्याकडे ऑप्शन आहे साडी एक ऑप्शन आहे साडी साडी बिडी नाही साडी मिळत. बिडी काय नाही साडी बिडी ना ह्या कोण रे हाय. हाय. अरे माहीत म्हणत नाही मला. कोणता दी उभ्याच राहुला ए हकडे काही ह्या घ्यावचा नाही माका पॅन्ट मग या चला काय सांग कोण एका गावाक नाही या गावात घालून असलं त्या नको ककडी चला बसान काय चला करता थंड बिंड येतं ना मग थंड येता हे काय हे काय पॅन्ट बिंट तुका हा का छी, माझ्याकडे होता असं ना काय बाबा ही नाही घालायची. छान पण. तुमका पसंत नाही पडत तर आव्हान दे खायला म्हणजे मग. येत नाही. पैसून हे पैसून मला गोल गोल हे- फिरून काय मिळणार हे मला डिली घालणं काय आहे सैल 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 कंट्रोल का यांचे त्यांच्याकडे काय बघतो एक रोज दी माका यो का? आता बाकी काही नको तू यो काही लावतो का यो बघा सर आग्रात नेऊन लावतो यार किती वेळ उभं आहे काय माहिती बसा को बापा चल चल करता मेल्या लोक चला, असत चला. लोक हसत असते नाही माई जर कोणचा टाईम येते मी घेतो 399 400 रुपया काय जे घेण्यासारखे हळू कशाक बोलतो मोठ्यानं बोल ऐकती तकडची तो ऐकांत बोलतो अरे पण मी काय म्हणतो टी शर्ट मध्ये एवढा हा काय इतक्या खास असेल हा काय म्हणजे मॉल मध्ये एसी मॉलमध्ये थंड हवा AC कशी का फुकट मिळतं की फुकट तुका? मिळतं ना? हा, म्हणजे काय? त्याचं खर्च घेणार ते म्हणजे फुकट की काय सगळा घेऊन नंदन काय घ्या घेऊन पॅन्ट जाऊया आमका. पॅन्ट पॅन्ट कशा काढतं तिची अरे बघताय पॅन्ट पॅन्ट काढू नको.
अरे काय बघतो? अरे मी केवढी साईज की बघतोय मूर्ख. मी बघून सांगतो चे. कंबर मेले नाही होणार. अरे दुसरी त्याची साईज मिळणार तुका साईज मिळणार. मग चल पुढे. तू त्याची पॅन्ट काढूक जात पेंट काढू त्याची केवढी साईज ती बघतोय तेवढी. साज म्हणजे तिला काय मी बोलते तर कळतच नाही मूर्ख असतो. साज का बोला मिस्टर नाही. काय एक्सक्यूज मी मला देतो मला माहिती या कोणा तू घालतं की तुझ्या मापाचाच वाटतं आता. तेवढाच होता ताणल्यावर बस. वांडर पिठा बरा आहे याकडे सगळा उघडा नाही. वांडर येणार ना बुजगवना म्हणते ह्या नवीनीला. हा त्या पुणग्या नाही रोजचा ना नवीन बुजगवना. पुष्पाक जी पुष्पाक पुष्पाक आम्ही पुष्पाक काय पण नको करूया काय. बिचारा राहुला थंय हा तुका एका त्याची काय काळजी नाही हा, त्याच्यात तिंग तोंडात कशी पांढरी कशी कैसून याच्यात नाही ती बाहेर फॉरेन मधला येईल. केस बीस नाही गावची टकली रीलच म्हणून तसं असतो. तू टकलीत केस नाही तू जे कोट करूया की चल मूर्ख. तुम्ही काय घेता असतं सांगा रे बाबा. तुम्ही फिरण्याचीच कामं करतास मग आतापासून. मी बघता बघून खुश झाला आमका बघून खुश झालाय. घेण्यात येणार इंटरेस्ट नाही आम्ही बघून भारी गेस करून घेऊ नको मारती इतक्या ऊन पळावला नाही. वीज कटतं की थांब चला तुका मी देतोय मी असले देतोय तुका लगेच घेऊ तयार आणि आता आयता घातल्यावर काय करशे. आता देता तर समाज घेऊचा असला तर बस घे ना. नाही तर नाही तर वाटेल ला नंदन वाटेल. काही पॅन्ट घेऊ नको नंतर आमचं घालणारच नाही. उचगावण्यात जाण की काय दिसत. यो मस्त पक्क्या रवा दूध. त्याच्यात तुका काय नाही राहू 2 राहतील तसे. दोन भुईमुगा तू काय करू बरा असतो का मी काय घालणार नाही मका नको. मका शिकण्यात आता दुसरं बघू ह्या मेरा कमरे एक नाही लागेल मिली मारशी बी मारी तकोंड की साडी आहेत की ओढणी आहेत ते. काय भानगड? नाही नाही साडी नाही तरी ओढणी आहे. मेरा काय ड्रेस वरची. ह्या कसा वाटेल तुला बघू लावून बघू ह्या काहीतरी माझ्या अंगात लांब घरी कधी साजरी जाणार. अरे बघते ना बघ, बघ, बघ. मार नाही नाही त्या कपडा ए? ही पूनमताई अशी म्हणते दिसेल. काय ती पूनमताई कशी ती तिकडे मुंबईला गेल्यावर हीच आहे काय फॅशनेबल काय म्हणते तिचं चलते. काय ऍटिट्यूड वाढला म्हणतात काय Attitude. ऍटिट्यूड. या बघा. चला तुमका काय पसंत येत नाही तर बसेल खकडे हल्ले ते पांढरे वापरले तू बरोबर आहे नाही तर का कुंजे तू कसा उभे गेला चला येऊ. ठीक अरे पकड. चल चल म्हणजे पाय बी थरथर लागले तुमच्यामुळे. एवढा काय घाबरत. हे तर काय काढू बसून जो आपल्या गावातलो होतो तो माझ्यावर कॉमेंट. ते प्रत्येकाचा वेगवेगळा कुंतेश्वरच्या जत्रेत तुका ज्या मिळणार नाही हवी मिळणार. हैसूला माका नको. विचारू शकत नाही का का? बाबा भाऊ- अमुक भाऊ- वस्तू- भाऊ करशील ना? भाव करून देत ना काय भाव कुणकेश्वरच्या जत्रेत नाही जातात तसं. नाही काय ना या अरे. करा. काय नाही तुका काय माहिती आहे कुंजे तो फोटो मारतो काय काय कुंजे तो फोटो मारतो खुळावली माझी. म्हणजे फेमस आहे पण काय फालतूगिरी चालली आहे. ती लोकांना चला बघा थांबत ते. बसू नको. अगो हात धर. हे नको नको. कसे माका बिना घरी येता का नाही फालतूगिरी नको. मारुडी मारुडी. मी येणार नाही इथं. बोलता रे बाबा. काय झाला घाबरलं. पाणी पण नाही आणलं आपण. सूट खरंच लावला. पाणी तू घाबरला की? मग काय एवढा होता त्याच्यात. हा. तो बघ उलटो येतात तो बघ. तो कसं वेळ उलट त्याला सवय आहे मुंबईला येते. काळा दिसतो गावात गोरा वाटतो हो उजेडात ये. उजेड पडा तुझ्यावर जरा. माहिती आहे काळा आहे की हा अशी खाली नाही मी. असं राहू असा. हा, बस. पाय पुढे गेला असो नाही रे बाबा, म्हशी असो. काय कुणी असला बघ बोलतो काय मार. दात दिसत नाही दात दिसत नाही थोडी पण काळा दिसतात गो डोळे बघ एवढे बारीक. कसे येले
लय भारी गेले डोळे. काय गो पोट बो काय दिले कुंजे बघतात तुझ्याकडे मेले कुंजे कोण म्हणतं ते सेलिब्रिटी आहे की हे का पण करून सांपायला काय काय आता काळो दिसतो म्हणतात नाही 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 दिसतो काळो दिसता यो काय होतो दात दिसतात त्याचे. पिवळे आज पण पिवळे पांढरे गेलं तुझ्या नंदन का हात असतो काय खराच नव्हता गो बाबा बाकीचा मरा गारगार वाटता तेव्हा काय गारगार वाटत वेग दाबता दप्तरा ही शाळेतली दप्तरा पैसे तू द्यायचे तर मी घेतो पैसे तू दे काय बाबा तुका हिव परत त्याच्याकडे मागा आणखी बॅग तुझ्या कायचे काय रे मोबाईल नको बाबा आपला विषय नाही मोबाईल वर जाऊ तर इकडे पायानं इकडे दाबी जाऊ. दो. चल तो वर जाऊचा आता हे बाबा मग तू कसं येणार आता माका मला भीतीच वाटतं ते असे साधे शिडीये ठेवायचे होते काही ते काही लाठी झाडाची या ताजी चौकी तापार वाढला याला वेगळाच काय तर. तो बघ ते बघ बारकी पोरं येतं ती बघ उलटी बिलटी बाजू तू पडलंस तर मागचा बरोबर बघा अशी मागचा पडतं. भावाची वड राख घाबरलं की हे नको बेटा फालतूगिरी जायचं काय तर. नको कसं गेलो घाबरला तू पोरगो पडलो मेल्यान तुमका का चल ये थांब मी नेतलं मी चांगले की पाय टाकायचं थांब थांब चांगले की आगे आगे त्या फटके येऊ दे आता मला एकच पाय गावतं तर भीती चढ वाटत चढ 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 हे चढ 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 आता तेवढी मारून कधी आपल्याला थांब थांब व्हायचेच रे अरे नको एवढ्या मोठ्या उडी मारतो एवढ्या मोठ्या उडी मारतात तर साडी येत गोंदावून पडशील आता वर जाऊचा काय रे हो चल मग आता परत आहे चल गो तू आणि मग कंटाळली ना जे पाय दुखायला लागले मेले वया ना मॉल वय ना तुका नको, नको, मी नको. फिरवत नाही तू कुठे येताना पुन्हा लय माका भीती आता आता उतर आता हे आता सगळा उतरण्याचा काय रे चल आता हे नंदनकांत आमचे लवकर लवकर कोण आज नाही एकदाच विचारू नको. आता डायरेक्ट होय ते का पकडतो ती माझा मारार गेलं याला बोल तरी. चल पटकन गेले आईच्या पाठीत टाकतात तो उडी. काय तुझ्याबरोबर हातात राहून मी हे पडलो. बघू बसलं. हा असं देता नाही का या खाऊचा काय तर खाल्लं. म्हणजे खाऊक नको तुका आता ती भीतीच वाटतात ते पायऱ्यांची आता कळत पाय रे नाही तरी पण माका बास टाकल्यावर काय वाटतं तो नको आता कापूस खाऊ गेला सर नाही नाही माका हे का खावतो कापूस चल पटकन ही चल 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 थोडं गेम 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 खेळतात त्याच्यात कसं गेम खेळतो म्हणजे ह्याच्यात बसतं ह्याच्यात नको बाबा काय थांब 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 ह्याच्यात काय ह्याच्यात बस. काय काय आहे हे भारी आहे बसणार बोल पटकन मी उडी बसतो ह्या भीतरा एका वाट हो अरे भारी असता त्याका दिसता काय त्याका हा डोळ्यात बघ ता दिसता सगळे टी व्हीवर दिसला लावलेला बघ बाजू माका वाटता म्हणजे विभू भारीचा बघूची लाग कशी नंदन का आणता होता काय करत नव्हता पुण्य तुका 10,000 रुपये कामाकच होता हे बंधू काय करतो अरे दा काय माहिती बारकी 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 पोरा ता बघ एवढा तुका काय का भीती कसली वाटता तुका या काय तर बाबा यावेळेचा कसं आहे आता बघूचा गाडी कशी चालव उंटावरचा माल घ्या ना काय झालं आता उंटावरचा नको हा उंटावर परत बसणार नाही हा. या बघ जरा कसं भारी भारी वाटतं आता आपण दाबूचा विमू सांगा दाबूचा पण आहे कसं काय ते. आता काय करतो माका माहित आहे मी कधी बसलेली नाही तुम्ही बसा बरं नाही. बस आणि तू आता धोक्यात घाल हा
मी बसते, तू बाकीचा महाराज हे करामध्ये मग नंदनकांत इथे बसलो असतो माझ्याबरोबर. कप्पे गो काय नाही एवढा घाबरण्यासारखं काय नाही. गाडी पडत ये दुसरा बिन काहीतरी घे. या कुकरे मारला पाय बी वर घेतो. काही कारण नाही बाबा रे. हेच घेणार आहे मी तुमच्यासाठी. काय नको बाबले नाटक ती काय माहिती, मी आता बघलं आता कसे कापडतो मराठच काढले नाही. या नको बाबा किती भियाला. बाबा रे नाही ना. ए दुसरं काय हेच नाही लावायचं दुसरं गप्पू दोन दोन थांब. ते लावतील तू थांब. दिसता ना. कळला ना, कळला की नाही. काय भारीच काय बरोबर फिट आहे का बघ. पूनमचं बघ, पूनम फिट करता बरोबर. चल आणका नको गेम तुझे भैया दा बोमटत किती होतं. सगळी लोक तुझ्याकडे बघी काय एवढ्या किती बघ त्याचा बघ काय झाला काय. ए थांब. अरे इन निघाली बघ. कपडे खराब झाले, मारले त्यांना 4-5 जणांना. ही लोक तुझ्याकडे काय म्हणजे गोमटत किती म्हणजे खाली का गेल्यासारखं वाटतं. घाबरलं की भारी होता काय. भारी होता म्हणजे काय झालं तर बाबा जीवाची मुंबई केलं. मला दुखाक लागला, दुखाक लागला, डोळे दुखाक लागले. चल असतं काय तू पण चांगला होता म्हणजे खरा वाटत होता.
गोरा गोरा पोटात जाय खाली उतरताना गोळोचे पोटात. चला आता घराकडे जाऊया. चल चला मग आता पण खाली उतरायचं टेन्शन आहे. शिडी आहे ना बाबा. टेन्शन काय आता ह्याच्यात बसलो ह्याच्यात काय माझ्या खांद्यावर पाय ठेव. मी उचलून घेऊ. काय जाऊ दादा. घरात आता खाऊ. मॅगडीमध्ये जाऊया मॅगडीमध्ये. अजून तर मला याद काय गो असा का थांबरे बाबा मेलय मी आणि बिया नाही आली आता. उतरताना बोल. आता जमता ना तुला साडी सांभाळा गोंधावशील. शपथ आज मेले काय का रात्री पण पॉम्पटा नाही का. तुबो थंय वर होता. चल हिच्या नादात लागा. आता येता ना तुगा काय उतर उतर खाली. काय नको तू सोड ना जॉब येतोय. कबो आता आमची बिरची गोंधवान मरण काढशील. मरण हेका नेवतं म्हणजे माझं गोंधळ करणार. मी तरी पडा नाही तर ह्या तरी पडा. खाऊचा काय चला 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 पटापट पटापट. उतरते या. हा आता परत एकदा भारी मग चला सर लेफ्ट चले गए. मैडम को लेफ्ट चले गए. एस्केलेटर पार्ट लिफ्ट से लेके जाइए. चलो दाब चल. हो मॅडमची काळजी मला थांबवले. मजा मजा कायची ते घरी लावते आपण खाली लाव. खाली लाव. तुझ्याकडे तोंडाकडे एवढी सुविधा होती तुम्ही मग असं मी मुद्दामून आणलंय तुला. म्हणजे किती चांगला एक वस्तू बघ. म्हणून का कंटाळते. काय? लिफ्ट ह्या लिफ्ट नाही भीती वाटतं. काय ही लिफ्ट परवडली. हो माका येणे बरं वाटतं. तुला नाही माहिती अजून. तू एकच म्हटलं. चला चला काय कापतं? अजून तुझ्या हात पायच कापतात. माझा डोक्या जड झाला तर आता त्याच्यात गेम मध्ये ते गेम खेळान आणि ते पावंडे चढान उतरान भूक लागलेली आपण घ्या. तर आता आम्ही लाव मॅगडी मध्ये. म्हणजे काय मॅगडी माहित नाही. मॅगी खायची. मॅकडॉनल्ड्स. हा नाकडे मॅगी आहे की तर काय. एका गाण्यासारखा नव्हता तेवढा म्हणून मॅकडॉनल्ड्स मध्ये येईल. चायनीज खाऊचा. नको चायनीज. चायनीज खाऊचा असेल तर आपण दुसरीकडे जाऊया. नको चायनीज बिनीज नको. हा मग मॅकडॉनल्ड्स मध्ये आता खाणार आणि मग घराकडे जाणार. माका भूक लागली यांच्यावर काय यांच्यावर रवान यांची मजा यांनी जीवाची मजा केली नाही. माका माझा आपल्या त्या घरी येत मला ढकलल्यासारख्या केलं नाही जायला. नाही तर काय तुम्ही गेला तुमका जायचं होतं. जाऊचा होता बघ. नाही. आमका काय माहिती तुमका मुंबई बघूची होती. मुंबई काय आमका मुंबई माहिती आहे काय आता. मग आमका वाटलं कॅनर गाडी तू चालवतोस तशी चला आता मॅगडीत बघूया काय मिळता का खाऊ. पण खाऊया आधी. आधी कोण. होय तो बघा माऊलो बाहेर ते का लागत रे असा. अरे हई बघ रे. चला आमका माहिती आहे की म्हणजे तुका माहिती काय नसतं. मॅडम आ जाओ मॅडम. पुणगेसाठी काय उघडतं की हो बाबा. आमदारी ना की काय ती. बघ आमदार नाही आमदार मूर्ख. तू पियस की तिथं. हो पिये एका मी आणलंय वर काढलं. होय तर वर काढले ना का काय सांगता. चला ही आमच्यामुळे सेलिब्रिटी झाली आता. हो चला. उद्या त्याला वाटतं काय ऍटिट्यूड काय ऍटिट्यूड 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 आहे तो. ऍटिट्यूड तुमचं दोघांचं नाही येतो. काय बोल कोण म्हणत काही मंत्री आहे की काय. मॅगडीत गेले लाव करा पण मॅगडीची लाईट गेली. त्यांचा काहीतरी इन्व्हर्टरचा प्रॉब्लेम झालो. 15 मिनिटं वाट बघितला आणि आता सरळ चायनीज खाऊ केला. भूक लागली मरणाची. चला आता पुणग्या काय घेता आता बघूया. पुणग्या पार्टी देता कसली आमदारी झाल्याबद्दल. होय हो आमदार पद माका नको. आमदार पद तुमका देतोय. आमदार पद पार्टी देता ना पण खरं आता. सांग. बिल भरणारच ना. पण खरं सांग. नाही तू भरणार. खरं सांग अंड्याच्या कालवणाचा मिडियम पुढे येईलच ना. काय सांगितलं खरं सांग. चल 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 चला. पोट चुरचुराक लागली तुझा एखादी येईल पुणग्याने एवढ्या 5 मिनिटांनी टाइमपास करता. त्या टेबलावर
पुणग्याच्या हॉटेलमध्ये 5 मिनिटात बनता या त्याचा हॉटेल पुणगेघराचा जेवण तरी बरं आई किती मगापासून आपल्या वेगळा काहीतरी टेस्ट या करतात. खा बघा या का मग तुला कोंबड्याचा कळत तांगडा. तू काय बनवत आणि या कोंबड्या- काय हा. हे, या कोंबड्याचा तांगडा मामी जेवणात बनवतो त्या चवाना ते तुझे हे का पण चव बघूया. बघ लागली भेट काय तुमचे चिकन खातो हा गो चिकन नाही खायचं बघ चिकनच आता नाही का काय हो. मूर्ख अच्छा काय आहे बाबा अच्छा आहे. बरा हम्म. तू टमाटो दिले काय खाणार नाकाचा आवडत नाही. ह्यो टोमॅटो हा यात तर तुझा उकळी मिरची काय बाबा उकळी मिरची यो सांगते यो पुढं बघ टमाटो मी काय सांगतो टमाटो का का पण नाही विचारलंय मी या चौकोनी टेस्ट कसली येत काय ही विचारलं. चिकनची भारी आहे बघ. दररोज आम्ही पिठी भात टाकाव. आज काहीतरी वेगळा आज पुणग्याचा असताना आज पुणग्याचा मी वेगळा पिलाव. त्याचं काही होत देता पण मला कुंडी आहेत भारी बनवता काय हो मग मी तुमच्या दातात मारणार ना हे आहे ना बरोबर भारी बनव. नाही बनवणार कसं काय माका येत नाही तू आता तू का तू आमची बहीण ना. नको माका माझ्या लाडकी ना. बहिणीचं काय केलं याच बरं ह्याच चांगला आहे या. माका ता चांगलं वाटलं पहिला अगोदरचा आणि तुका मी आता टेस्ट करते. आपण त्या दिवशी खाल्ला. ह्या हातात तोड असं ताकदी असं काय करतो ह्या पहिला खाल्ला होता नुसता. कसा अरे त्याच्यात पण अळंबी असता मशरूम आहे उधर हळदी नाही आहे. मशरूम मालूम आहे तेरे को मशरूम क्या होता है. पहिले आमचा मालवणी बघून ती होती की ऐकून मेल्या भेरभेर वाटेक लागली ती वाटेक लागली. काय मिळेल हजडले मी मेले इतकं कसं खाल्ले मी म्हणजे तुमच्यासारखी नाही ती रापत असंच वाया माणूस तुम्ही रापे काम करणार आहे या आम्ही नको बारीक ता आम्ही नको बारीक बारीक तांदूळ खाणारे नाही आम्ही जाडो तांदूळ खाणारे आहे. हां तरी पण रापे काम नंतर रापे कसली? जामा एवढ्या 4 लोक किती खाऊन झाला असता मी खाल्लंय हा, बरं या तू खाल्लं हो तिने इरड काढल्या त्याका सांग ना. या काय आणून दिल्या बरोबर या काय तुझ्याकडे काय हाणून दिले शाळेत जातं की का बिल तू देवचास. बरोबर आहे, बघितलं साडी बिडी घातली मॅडम हा हे मॅडम आहेत हे नवीन मॅडम आहेत त्यामुळे बिल बिल याच भरणारा हे लहान पोरगी आहेत तुम्ही म्हणलं मोठे छान होता तो माझ्याकडे आणून दिले नाहीतर का बरं आता आपण बघून दिले चला तर मंडळी आम्ही आता घरी चाललो पोट भरला जाम मस्त आहे की ऑलोड मजा झाला. केली? मस्त हा? आहे की मजा केली मजा केला मस्तपैकी आणि पुण्याने मी जीवाची मजा केला. हां महाराणी बसा बसा मॅडम मॅडम बसा मैडम ठंडा बिंडा काय चाहिए आईस्क्रीम चाहिए आईस्क्रीम चाहिए तो उधर. चला तर ते झालं ना आता आता आणखी काय आईस्क्रीम घे आईस्क्रीम हा आईस्क्रीम आता घराकडे आता विचारलं आता चला चला तर पोट जाम भरला. वाईच मजा येईल वाईच म्हणजे भरपूरच येईल मॉलमध्ये. मुंबई गेल्यासारखा वाटला वाय वाय वाटला त्या गाडीत बसान. चायनीज अंगारीला म्हणजे या दोघांच्या बाबल्याच्या तर भयानक अंगारीला आणि अशा प्रकारे आता मी कॅमेरा बंद करीन मी. हा पुढे बोलायचं ना. भाषा नाही संपवतोय चला बाय बाय गुड नाईट. काय नाही पुणगी आली लय लय भाव गाव लागला त्या आम्ही भाऊ त्या आम्ही पैसे मिळाक लय भाव युट्यूब कडून सांगा मैदानी जसे काय 2,000 रुपये घेता आमच्याकडनं. आमच्याकडनं आमका 2,000 रुपये देऊचे लागतात एका काय सांगता एका एपिसोडचे. तुम्ही काय असते त्यांना चांगले माहिती आहे. स्कॉचूम आमका सांगा कोयो कसलं स्कॉचूम स्कॉचूम कसलं स्कॉचूम काय नको आता राहुल काय सांगा कोयो तसा अरे स्कॉचूम काय स्कॉचूम म्हणजे असं नाही कसलो स्कॉचूम का जाऊन दे काय कळालं नाही मारण दे. चला तर मित्रांनो बाय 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 गुड नाईट. गुड नाईट पुनमताई गुड नाईट भेटूया आता करा. गावात भेटूया डायरेक्ट आणि आता गावात भेटूया गावात मजा केला भाजी 2 दिवस. भाकरी पैसूरली चायनीज खाल्लं पण माका जमत नाही दा पुणग्याक जमता कारण पुणग्या चायनीज माझा काय ना माझे माझा मिजाज करतो माझा मिजाज करायचो काय उपमागू नाही व्हिडिओ बाबा गरीब गाय वाटतात पण तो मिजाज नाही मिजाज किचा तसा काय नाही विषयच नाही पण माझं मेन काय
मी भाजी भाकरी खाणारो माणूस आहे, होय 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 गरीब माणूस आहे. गरीब ही माणसं, पुणगे गरीब चायनीज माणसं. पुणगे शेट अरे, आपलं विनू इलो म्हणून विनून एक प्रकारचा एक म्हणजे वेगळा एक दिलाय वेगळा दाखवलाय. पण माका जमत नाही ता वेगळा. पुणग्याक जमता कारण पुणग्या रेसिपीवाला आणि चायनीज थोडक्यात होय, म्हणजे त्याका गेल्यावर चायनीज खाऊ कसा वेळ नाव ठेवता तू नाही. पाणीपुरी कशाक दोनच खाल्ले आणि माझ्या गळ्यात मारलं. मी तीन खाले अशी नाही ती तेवढीच ती होती. तू कशी तिकड झाली. माका तिकड झाली पाणीपुरी. मग मग मी ह्या पुढच्या टायमा गेलोय तर ह्या खाऊ शकतोय. खाऊ शकतो. चाल ती सगळं आपली झोपली रे. मग नाही तर काय तुझी वाट बघित राहती की. तू येणार आराच्या पारा. आराच्या पारा मूर्ख. चला तर मित्रांनो, बाय बाय, गुड नाईट. हा तू कळालं सीड ड्रीम नको.